लाखों भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी साचलंय, वस्त्या पाण्याखाली गेल्या आहेत, लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे साईनगरीतलं जनजीवन पूर्त विस्कळीत झालंय. अनधिकृत बांधकामं, बुजवलेले नाले आणि भ्रष्टाचार याला कारणीभूत असल्याचा आरोप शिर्डीकर करत आहेत. भविष्यात प्रत्यक्ष साई मंदिरात पाणी घुसलं तरी आश्चर्य वाटायला नको अशा शब्दात नागरिक संताप व्यक्त करत आहेत. झी 24 तासवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. शिर्डीमध्ये आजवर कधी साई मंदिराच्या आसपासच्या परिसरात पाणी शिरल्याच्या बातम्या आपण फारशा कधी ऐकल्या नव्हत्या, पण आता शिर्डीत ही परिस्थिती निर्माण झाली. अनेक वाड्या वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, अनेक नाले बुजवल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. नागरिकांशी याच संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी. आपण माझ्या पाठीमागे बघू शकतो, साई मंदिर परिसरातील लक्ष्मीनगर हा भाग आहे. जवळपास अर्धा कमरे एवढं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. पाऊस झालेल्या पावसाने पूर्णतः कमरे एवढं पाणी साचल्याने नागरिकांची मोठी गैरसोय जी आहे ती झाल्याची आपल्याला बघायला मिळत आहे. प्रत्येक नागरिक लक्ष्मीनगर भागातील प्रत्येक नागरिकाच्या घरामध्ये पाणी शिरल्याने संसार उपयोगी वस्तू ज्या आहेत त्या पाण्याने भिजल्या आहेत. नेमकी याबाबत आढावा कसा घेतला जातो या ठिकाणी शिर्डीकरांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने विविध उपाययोजना काय राबवली जात आहे? रात्री 5 ते 7 तास पाऊस झाल्यानंतर किमान 2:30 वाजेनंतर पाणी वाढायला सुरुवात झाली आणि बघता बघता 1 तासभराच्या आत किमान 150 ते 200 घरांमध्ये पाणी घुसलं. आणि त्यानंतर मग आम्ही सर्व लक्ष्मीनगर महानगर युवक आणि आम्ही सर्वांनी त्याचं रेस्क्यू करण्यासाठी प्रयत्न केले आणि या ठिकाणी असलेली लहान मुलं, म्हातारी माणसं यांना काढून बाहेर नेलं आणि प्रशासनाशी संपर्क केला. 100 फुटाचा नाला हा 20-25 फुटाचा असल्यामुळं त्याचा फुगवटा हा लक्ष्मीनगरमध्ये होतो आणि त्याचा त्रास हा लक्ष्मीनगरवासियांना होतो. त्याच्यामुळे आमची प्रशासनाला हीच मागणी आहे की पुढच्या बाजूला निमगाव शहरात जो ओढा आहे तो दाबलेला आहे, तो आपण अतिक्रमण काढावे, त्याचं नाल्याचं रुंदीकरण करावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथल्या लोकांचा नुकसानीचं पंचनामा करावा. घरातले काय संसार उपयोगी वस्तू भिजल्या सगळ्या, अन्नधान्य होतं ते सगळे भिजल्या गेलेले, घरातल्या भिंतीला तडे वगैरे गेले सगळे, काही उपयोग राहण्यासारखं घर आलेलं नाही आता. कुणाल जमदडे, झी मीडिया, शिर्डी. तर साई मंदिर परिसरात सुद्धा गुडघाभर पाणी साचले. 5 ते 6 तास मुसळधार पाऊस पडल्यानं शिर्डीत पाणीच पाणी झाले. मंदिर परिसर, शासकीय विश्रामगृह, महावितरण सबस्टेशन, शासकीय कार्यालय गुडघाभर पाण्याखाली गेले. त्यामुळे साई भक्तांना मोठा मनस्ताप होतोय. तरीही कुठलीही शासकीय यंत्रणा इथे पाणी साचलेलं पाणी काढण्यासाठी आलेली नाही. छत्रपतींचा विचार म्हणजे